मी स्वराली सुभाष सव्वालाखे। मला नीट 2020मध्ये 608 मार्क्स आले आणि या यशाचं श्रेय मी काळपांडे सरांना आणि पांडे सर, देशपांडे सर, पटेल सर आणि नन सरांना देते। आधी एकदा काय झालं होतं की मला मध्ये खूप कमी मार्क्स यायचे आणि त्याच्यामुळं मी एकदम डिप्रेस झाले होते। मला असं वाटलं की कारण मला 500 550 असे जात होते आणि मला असं वाटलं की मी 600च्या वर कधी जाऊच नाही शकणार। पण मग मी काळपांडे सरांकडे गेली। काळपांडे सरांकडनी मला सांगितलं की तू मेसवर किती टाईम देते, तुझा अभ्यास तू किती ते किती करते आणि लायब्ररीमध्ये किती वेळ बसते। मग सरांनी मला त्यांचा टाईम टेबल बनवून दिला आणि मी त्यांचा टाईम टेबल फॉलो केला आणि माझे मार्क्स वाढू लागले। आणि सरांनी मॉड्यूल वगैरे दिले होते ते पण मी करत होते सॉल्व। आधी 10वीपर्यंत तर माझं एम म्हणजे असं काही फिक्स नव्हतं की मला डॉक्टर व्हायचं आहे की काय व्हायचं आहे। आणि मग माझा भाऊ प्रथमेश आधी KMमध्ये होताच आणि त्याच्यामुळं मला त्याचं इन्स्पिरेशन होतंच मला आणि त्याच्यामुळं मी मेडिकल ही फील्ड चूज केली। आधी मला बायोलॉजीमध्ये खूप कमी मार्क्स यायचे, पण मग मी नन सरांचं आणि पटेल सरांकडे गेली आणि माझं सगळे डाऊट्स त्यांच्याकडे मांडले। तेव्हाच त्यांनी मला सांगितलं की तू बुक्स सॉल्व कर, कारण MCQ जेवढे सॉल्व करशील आणि जेवढ्या वेळा तुझे NCERT वाचणं होते त्याच्यावरच तू तुझा स्कोर वाढवू शकते आणि त्याच्यामुळंच मला असं वाटतं की माझा स्कोर वाढला। माझं नाव सुभाष गुलाबराव सव्वालाखे, मुख्याध्यापक इंदिरा गांधी स्मृती विद्यालय मलकापूर। स्वराली ही माझी मुलगी आहे। माझ्या मुलीला यश मिळणं ही माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे। ललित ट्युटोरियल्सची आनंदाची गोष्ट आहे, आमच्या फॅमिलीकरता आनंदाची गोष्ट आहे। तिने जे यश मिळवलं ते तिची अगोदरची स्कूल ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटवरून, पॅरेंट्स, फ्रेंड्स, ललित ट्युटोरियलचे संपूर्ण स्टॉप, त्यांनी घेतलेले परिश्रम, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जे विद्यार्थ्यांना गायडन्स केलं, व्हर्च्युअल मीटिंग्स घेतली, पॅरेंटची व्हर्च्युअल्स मीटिंग झाली, त्यामध्ये जे डाऊट्स होते ते पूर्ण झालेत। आणि आम्ही जेव्हा भेटायला जायचो, आम्ही लांबचे पालक, परंतु सरांनी आम्हाला वेळ दिला, त्याच्यामधूनही तिला मोटिवेशन मिळालं आणि त्याचा जो परिपाक आहे तो माझ्या स्वरालीला 6 से 8 गुण मिळून ती यशास प्राप्त ठरली। माझी मुलगी स्वराली, अतिशय आनंद होत आहे तिने मिळालेल्या यशाचं आणि हे जे यश मिळालेलं आहे ते यश आपल्या ललित ट्युटोरियल रिस्पेक्टिव्ह काळबांडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली यश मिळालेलं आहे। पेपरच्या आदल्या दिवशीसुद्धा सरांचा फोन आला होता की मुलांना 10 वाजता झोपून द्या, लवकर उठायला पाहिजे आणि यामुळे हे सगळं यश प्राप्त झालं। तिचे यश खरंच खूप प्रशंसनीय आहे आणि या मेहनतीसाठी मार्गदर्शन तिला काळपांडे सरांनी खूप चांगलं दिलं आहे, म्हणून ललित ट्युटोरियल्सचे आम्ही सगळे खूप धन्यवाद मानतो।